नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मालवणी मसाला चिकन बनवणार आहोत. हे फ्रेश चिकन आम्ही आणलं आहे. यामध्ये एक लेग पीस आहे. बाजूला आपण कटिंग केलेले हे जे आहेत ना, हे बोनलेस आहेत. या ठिकाणी आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, थोडासा कटिंग केलेला कांदा आहे, मसाल्याच्या डब्यामध्ये मसाले आहेत. त्याच्यासाठी आम्ही गॅसवरती मध्यम आचेवरती पॅन तापत ठेवला आहे. आता साधारणतः 1-2 चमचे आहे ना तेल टाकायचं आहे. चला, जेवढं आपल्याला तेल लागतं ना तेवढं तेल आपण हे ॲड करू शकतो. आता सुरुवातीला आपण यामध्ये तमालपत्र म्हणजे तेजपत्ता टाकत आहोत, दालचिनी टाकली आहे आणि 4 लवंगा, चक्री फूल. आता हे चांगलं असं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. जसं कटिंग केलेला कांदा आहे ना तो आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आहे. आता आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आणि जरा ढवळून घ्यायची तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला मालवणी मसाला टाकायचा आहे. कांदा चांगला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. अर्धा 1 चमचा हळद टाकली. मालवणी मसाला 2 चमचे मालवणी मसाला आहे. 1 चमचा धना पावडर, गरम मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर जी आहे ना ती आपण 2 चमचे टाकायची. मस्त प्रकारे यायला तिखट पण होणार आणि लाल लाल रंग सुद्धा येणार. आणि मालवणी मसाला तर स्पेशल मसाला असतो, त्याशिवाय काय मराठी माणसाचं जेवण होत नाही. आता जे चिकन बरोबर जी चरबी मिळते ना ती सुद्धा तेलातच टाकतात आणि आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये बोनलेस चिकन जी पोडी आणि एक लेग पीस आहे ती सर्व त्यामध्ये ॲड करायची आहे. मीठ लावून ठेवलेलं चिकनला, म्हणजे मॅरिनेट करण्यासाठी इतर लोक कसे मसाले वगैरे लावून मॅरिनेट करत अर्धा तास ठेवतात, तसं आम्ही काही नाही केलेलं. फक्त चिकन धुवून झालं की आम्ही त्याला मीठ लावून ठेवलं होतं. आता मसाले डायरेक्ट आम्ही तेलामध्ये ॲड केले आहेत म्हणून आम्ही फक्त चिकनला मीठ लावून ठेवलं होतं. आता हे बघा, तेलामधले सर्व मसाले चिकनच्या सर्व पीसेसला लागले तर आहेत. आता ते मुरण्यासाठी आपल्याला हे चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे चिकन मसाल्यामध्ये. चला, चिकन चांगलं असं परतून झालेलं आहे. आता आपण ह्या पॅनवरती झाकण ठेवूया 5 ते 10 मिनिटांसाठी. ते झाकण म्हणून ठेवण्यासाठी ते ताट घेतलं आहे ना त्याच्यावरती पाणी ओतायचं, 1 ग्लास पाणी ओतायचं. 10 मिनिटे झालेली आहेत. आता आपण या पॅनवरील झाकण बाजूला करू. चिकनला छान असं वाफ सुद्धा येत आहे आणि ते चिकन शिजवताना आम्ही कोणतंच पाणी टाकलं नव्हतं. चिकनला असं स्वतःचं असं पाणी सुद्धा सुटलेलं आहे आणि तेल सुद्धा सुटलेलं आहे. चिकन छान प्रकारे शिजलेलं आहे, आपण पाहू शकता. त्याचे जे पीसेस जे आहेत ना ते लुसलुशीत होतात शिजल्यानंतर आणि मऊ होतात. आता हे वाटप जे आहे आम्ही या चिकनमध्ये टाकलेलं आहे जेणेकरून ग्रेव्ही छान बनते. आणि आता हे चांगलं असं ढवळून घ्यायचं, म्हणजे जाड अशी ग्रेव्ही झालेली आहे. आणि हे याची रेसिपी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिहित आहोत, ते तुम्ही वाचा कशा प्रकारे वाटण बनवलं आहे ते, आणि अशा प्रकारे घरी करून पहा. आता हे वाटण सुद्धा शिजवण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा 10 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. तेच झाकण उचलून ठेवायचं. 10 मिनिटे झालेली आहेत. आता आपण हे झाकण बाजूला करूया. वाव, खूपच छान खमंग असा आपला चिकन मसाला झालेला आहे. रस्सा जो काही सुटला आहे त्या चिकनला वाटपाचा, ग्रेव्ही किती लाजवाब दिसते. गॅस बंद केला आहे. आता ही डिशमध्ये काढून घेऊया. पॅनमधील चिकन डिशमध्ये काढून घेऊया. वाव, वाफाळलेलं असं मस्त प्रकारे बनवलेलं चिकन. आता ही लेग पीस घेऊया. लेग पीस घेतली, मस्तपैकी ज्युसी अशी झालेली ही लेग पीस. वाव, किती लाजवाब. अशा प्रकारे आम्ही मालवणी स्टाईल मसाला चिकन रेसिपी बनवली. आपण पाहू शकता, जवळून दाखवतो. वाव, मस्त अशी ज्युसी अशी झालेली आहे बघा. किती मस्त प्रकारे लाल लाल अशी ग्रेव्ही आहे आणि चिकन आहे. वाव, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना चिकनची, तर नक्की घरी करून पहा
आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. धन्यवाद.